नमस्ते, मी दुधी भोपळ्याचे धिरडे बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हा 2 वाटी रवा आहे. हा दुधी भोपळा साल काढून किसून घेतलाय. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. मिरची बारीक करून चेचून घेतली आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि तेल आहे. हे पाणी आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करते. असं मोठं भांडं घ्यायचं आणि सर्व साहित्य मिक्स करायचं. हे सर्व साहित्य पाणी टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, गरगरीत करून. हे आपलं घट्ट झालं ना चांगलं की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं अंदाजाने. तुम्ही पण मुलांना आहे ना असं करून शाळेमध्ये डब्याला वगैरे देऊ शकता. आणि कसं एकदम पातळ नाही करायचं आहे, जाडजाडच करायचं आहे. कारण त्याचे धिरडे बनवायचे आपल्याला, म्हणजे जाडजाड आहेत ना असे भाकरीसारखे पोळ्या बनवायचे. आणि पाणी जास्त झालं ना तर ठेवायचं 2 मिनिटं, कारण रवा आहे ना नंतर तो फुगतो. हे आपलं मस्त आता छान झालंय. आता याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं. एकदम मस्त छान झालंय. हे आपल्याला ठेवायचे नाही आहे, हे आपल्याला आता लगेच करायचं आहे. आता गॅस पेटवते आणि तुम्हाला लगेच करून दाखवते. आता गॅस पेटवलाय, तवा पण ठेवलाय. तवा असा तापला काय बघायचा, म्हणजे हाताला वाफ लागते. आणि त्याच्यावरती आहे ना थोडंसं तेल टाकायचं चमच्यानी. आणि याच्यावरती आहे ना बारीक बारीक आपल्याला म्हणजे पोळ्यासारखे धिरडे काढायचे आहेत. आता मुलं कशी भाज्या वगैरे खात नाही, कंटाळतात. त्यासाठी हे कसं आपल्या मुलांसाठी पण आपण करून द्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवते. तवा तापला की गॅस मिडियम करायचा आणि आपण त्याच्यावरती पीठ टाकायचं. आणि असं सुकलं ना, हे बघा असं सुकल्यावर आहे ना झाकण काढल्यावर थोडा त्याच्यावर आहे ना थोडासा तेल टाकायचा, जास्त नाही. कारण ते आपली भाजी आहे ना शिजली पाहिजे. आपण जो दुधी टाकलाय ना तो शिजला पाहिजे. हे असे मस्त भाजून काढायचे चांगले. हे सर्व मी असे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. दुधी भोपळ्याचे धिरडे मस्त छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा, मुलांना खायला द्या. आणि दुधी भोपळा आहे ना चांगला असतो मुलांच्या तब्येतीसाठी. ते तुम्ही असे मस्तपैकी करा.